आज तारीख का है अभी? अभिजीत, एक इम्पॉर्टंट मीटिंग शेड्यूल्ड है, निघायला पाहिजे, उशीर होईल. संध्याकाळी मी म्हणत होते आपण दिवसभर मीटिंग सर, सॉरी. रात्री देयर इज अ मीटिंग ओव्हर डिनर एज वेल हनी. अभी, हॅपी ॲनिव्हर्सरी टू अस. म्हणजे तुझ्या लक्षात होत, विसरायचं ठरवलं तरी विसरता येत नाही हा दिवस. आता नाही येत वाटत कुठल्या इम्पॉर्टंट मीटिंग. याहून इम्पॉर्टंट मीटिंग कुठली असणार? दिवस नवा सोन्याचा हा, स्वर्गात बांधल्या गाठी, सुखाची पखरण मजवरती, सातही जन्मांसाठी. कन्नूरकर ज्वेलर्स. अँड कट. फॅन्टॅस्टिक. ऍक्टर्सचं ट्युनिंग चांगलं असलं ना, शॉटला कसला फायदा होतो. ओके गाईज, नेक्स्ट सेटअप इन 10. दादा खरंच लक्षात ठेवतो का ॲनिव्हर्सरी? ऍक्टिंग तर लईच भारी करतोय. इतकी साधी गोष्ट कशी लक्षात राहत नाही तुझ्या? तू बोलणार होतास आईबाबांशी, किमान काही गोष्टी वेळच्या वेळी व्हायला नको आहेत का? मला नाही माहिती कसं बोलायचं त्यांच्याशी. एकतर इतकी वेगळी इमेज तयार केली आपण सगळ्यांसाठी, ती शॅटर कशी करायची? कधी ना कधी सांगावं लागणारच आहे ना. मी बघू का माझ्या आईबाबांचं काय करायचं ते. काही म्हणत आहे, केमिस्ट्री मात्र बापच तुमच्या दोघांची. बरं ताई, आपला संदीप दादा ना, कोण माझा कझिन, त्याच्या नवीन रेस्टॉरंटसाठी तुमच्या दोघांची इंस्टाग्राम स्टोरी हवी त्याला, टाकाल का? तू पण म्हणतो कायम, काय कमाल एकत्र दिसता तुम्ही. 26 तारखेला 8 वाजता ओपनिंग आहे, तोपर्यंत आम्ही नवरा बायको नसू तरी दिसू का रे? कमाल. म्हणजे म्हणजे काही नाही, आम्ही अजून नाही सांगितलंय कोणाला, तूही सांगू नकोस, कळेलच म्हणा लोकांना. हॅशटॅग कपल गोल्स. पण का? नात्यात असण्यासाठीचं कारणच कळत नाही आम्हाला. आणि नसण्यासाठी हजार आहेत. तू इतका दूर गेलायस ना माझ्यापासनं, त्याचं मी काय करू? करावी लागली कामं, जावं लागलं दूर. सगळ्यांच्याच आयुष्यात असतात असे प्रश्न. दूर राहण्याविषयी नाही, दूर टाइम्स. काय काय? नाही जाऊ दे. मग वाय आर यू रिडिक्युलिंग मी नाऊ? नाही जाऊ दे प्लीज, कारण तुझ्याशी बोलताना ना थकवा येतो मला. अगं अजून आता काय होय तुला? काही नकोय मला, काही नकोय. आय रिअली डोंट वॉन्ट एनिथिंग, कारण आपल्यात जे संपलं ना ते संपलंच, आणि आपल्या दोघांनाही माहिती आहे. हे बघा, मला माझा भूतकाळ बदलता येत नाही. पण लग्न फक्त 2 व्यक्तींचंच असतं का? बाकी नात्यांचं काय? आत एक आणि बाहेर दुसरं, असं कुठलंच नातं नकोय आम्हाला. स्वतःला फसवायचं नाही आता. आणि लोकांचं काय रे, बोलतील बोलतील आणि विसरून जातील. आताही बोलतातच की. अंडरएज बघतोस का? दिवस दिवस रडून काढलेत मी, आता मला रडूही येत नाही.
एकटं पाडलंस तुम्हाला. एक्झॅक्टली बाबाने आईला पाडलं होतं तसं. आपण वेगळं व्हायचं डिक्लेअर तू केलंयस बरं का? पहिल्यापासून तुझी धमकी असायची ही, आणि आत्ताही तुला हवं म्हणून वेळ घेतोय ना आपण. ओ, तुला वेळ होता का या आधी तरी? हे सगळं मी नसल्यामुळे झालंय का? मग तुझ्या भावाचे अनन्याशी असं बोलायचं नाही असे मेसेजेस येत होते ते का बरं? ओ माय गॉड, एकदा केलाय तुला विरेनने तसा मेसेज, आणि त्या दिवसाबद्दल बोलायचंय का आपण? तू शूट सोडून येऊ शकला नाहीस ते? फक्त शूट सोडून येऊ शकला नाहीस का तू? तुला सीन माहिती आहे, माझं काम होतं आणि तिच्या बरोबर सीन करायचा हा डिरेक्टरचा कॉल होता. तू बरा आहेस का? फिल्म मधल्या सीन बद्दल बोलतीये का मी? मग सेट सोडून यायचं का? आपलं काम माहित नाहीये का तुला? माहिती आहे, तुझ्या इतकंच माहिती आहे मला, पण ते मेसेजेस ते पण कामाचेच होते ना. अरे मी केले होते का ते? तू उत्तर काय दिलीस? मी हॉस्पिटल मध्ये होते तुझ्यामुळे. तू काय करत होतास? तुला फिल्म मिळाली होती, तुला मूल नको होत. सिरियसली? आणि तुझ्या आई बाबांच्या एक चान्स घ्या, एक होऊन जाऊ दे या नादात आपल्या दोघांना निर्णय घ्यायला उशीर नाही झाला? असह्य झालंय आता हे सगळं. मला औषध घ्यायला लागतात मला आता यामुळे. माझ्यामुळे का ते? का तूच विक्टिम आहेस फक्त? आय एम सॉरी सर, दिस इज टू मच. मी निघते. अनन्या, बस अनन्या, बस. मला ना सतत भीती वाटत राहते. हिला हवं ते सुख आणि प्रेम मी हिला कधीच देऊ शकलो नाही आणि कधी देऊही शकणार नाही, आणि ही सततची टांगती तलवार नकोय मला माझ्या डोक्यावर. अक्षरशः प्रत्येक 2 मिनिटाला मी स्वतःला पॅनिक होण्यापासून थांबवतो. त्यासाठी औषध घेणं ही चांगली गोष्ट आहे ना? एक्झॅक्टली, औषध घेण्यात काय वाईट आहे? मी घेतेच आहे ना थेरपी. अच्छा, इतकं सोपं वाटतं का तुला ते? तुला माहिती आहेत का त्याचे साईड इफेक्ट्स? इफेक्ट्स पण महत्वाचे आहेत ना. अशक्य झालंय मला सगळं. मला ना एकदाच जीव देऊन मोकळावा असं वाटत. 3 वर्ष चालू आहे. जीव देण्याचा मुद्दा येतोय कुठून? इथे कोणीच गुन्हेगार नाहीये म्हणून तर काउन्सिलरची मदत घेतली ना. पोलिसांकडे गेलात का? ही औषधं म्हणजे पाण्यात हातपाय मारायचीही ताकद नसताना पाण्यावर तरंगण्यासाठीचं लाईफ जॅकेट आहे असं समज. काउन्सिलिंग थेरपी म्हणजे पोहायला शिकण्यासारखं आहे. आपले विचार, आपल्या भावना, आपले समज, आपल्या धारणा या सगळ्यांविषयी आपण बोलतोत. एकटेपणा, जबाबदारी, आपल्या आईवडिलांचं नातं आपल्या नात्यात दुरुस्त करू पाहणं, या सगळ्या भावनांच्या मुळापर्यंत जावं लागेल. एकदा तुमचं तुम्हाला पोहता यायला लागलं की मग थांबू, पण या सगळ्याला वेळ लागेल. पोहता यायला लागलं म्हणजे आम्हाला एकमेकांसोबत एकत्र राहता यायला लागणं का? एकत्र असण्याचं ठरवण्याआधी स्वतःची झालेली पडझड तर भरून काढायला लागेल ना तुम्हा दोघांना. स्वतःशी असलेलं नातं स्वच्छ नसलं तर इतर नाती सुद्धा हळूहळू पोखरायला लागतात. I have failed to offer her any happiness. I admit it. पण प्रत्येक वेळी माझी चूक अशी एकट्यासारखी माझ्या तोंडावर फेकली जाते. I'm trying. I'm really trying. What are you trying? त्या इंस्टाग्रामवरच्या पोस्ट. This is... एक मिनिट. तक्रारींना उत्तर नसतं, प्रश्नांना असतं.
नाही सर, नाही, आय डोंट थिंक, आता हे जे काही झालं आहे ना ते रिपेअर नाही करता येणार आहे. आम्ही प्रयत्न केले आहेत, आय थिंक इट्स, मला एक वाटतं, ह्याला दुसरं वाटतं. इट इज पेनफुल. इट इज दुखलं की आपण थांबतो. थोडं थांबायला हवं हे सांगण्यासाठी दुखतं कधी कधी. सर, आम्हाला अजूनही या लग्नात राहण्याचा चॉईस आहे का? हवाय का? सेपरेशनचा निर्णय फक्त मोठा निर्णय नाही आहे, एकत्र राहणं हा निर्णय सुद्धा रोज सकाळी उठून घेण्याचा आहे. तुम्हाला नातं सोडवायचंय, सोडवायचंय का सोडायचंय, निर्णय तुमचा आहे. एकमेकांसोबत असण्याची जशी गरज असू शकते ना, तशी नसण्याची सुद्धा असू शकते कधी कधी. पण वाईद, तू असशील ना आमच्या दोघांसाठी? मॅम, सर, सेटअप रेडी आहे, मग अशा शॉर्टचा क्लोज घ्यायचा आहे नेक्स्ट 5 मिनिट्स. थँक्यू. हे कणबूरकरांच्या जाहिरातीतलं सगळं गोडगोड असलेलं जोड कुठे असतं रे? विचार ना त्यांना. बायकोला नाही, पण आता कणबूरकरांना खुश करायला नवऱ्याला दागिने विकत आणायला लावू नका म्हणा. लग्नाशी आपल्या जशा तीव्र भावना जोडलेल्या असतात, तशा वेगळं होण्याशीही जोडलेल्या आहेत. फक्त त्या विचारांनीही आपण घाबरतो, विथरतो. तुम्ही तुमचा निर्णय घेतलेला आहे, मग तो घेताना एकमेकांना जखमी करायची काय गरज आहे? आपण ज्या माणसावर प्रेम केलं होतं, त्या माणसाला घातपात दुखापत कशासाठी करायची? वेगळंच व्हायचं असेल तर सामंजस्याने तुम्ही वेगळं होऊ शकता. कन्नूरकर वगैरे संपलं की आपण एक कॉफी प्यायला जाऊया का दोघा? मित्र मित्र, हो, आणि मग टेक्ट घरी जाऊया आपापल्या. कॉलेजमध्ये जायचं होत असे. छान होतं ना ते? एकत्र असणं त्याहून चांगलं असेल तेव्हा एकत्र असू. पण तोवर किमान दुसरा मित्र तरी राहू दे ग मला. मला पण
Rolling. Camera. Rolling. Clapping. Scene 2, take 1.